कर रे अवकाळी पावसा आणखी किती बरसतो. पाण्यामध्ये गेलेली पीक पाहून माझा शेतकरी बाप तरसतो. पाण्यामध्ये गेलेली पाहून माझा शेतकरी बाप तरसतो. पाण्यामध्ये फक्त आमचे पिकच नाही गेले. पाण्यामध्ये फक्त आमचे पिकच नाही गेले. वर्षभराची ती मेहनत आणि खूप सारे स्वप्न तू चुरेचूर केले. खत औषधासाठी पैसे नव्हते म्हणून नको त्या लोकांच्या दारात ते गेले. वाटले यावर्षी थोडं कर्जमुक्त होऊ, पण आणखी कर्जदार झाले. शेतकऱ्याच्या घरात जन्म घेऊन आम्ही नेमके काय पाप केले. शेतकऱ्याच्या घरात जन्म घेऊन आम्ही नेमके काय पाप केले. वाटायचं मोठं अधिकारी व्हावं, पण परिस्थितीमुळे शिक्षण अधुरे राहिले. आईला चिंता वाटते माझ्या मुलांचं पोट कसं भरावं. बापाला प्रश्न पडतो माझ्या मुलांचं शिक्षण कसं पूर्ण करावं. बघता बघता आता माझी बहीणही मोठी झाली. कोपऱ्यात बसून रडला बाप जेव्हा हुंड्यामुळे सोयरी तुटत गेली. मुलीकडे पाहून आणखी तो भावकीच्या दारात गेला. शेती नावी कर अगोदर असं भावकीने सल्ला दिला. परिस्थितीशी लढत असलेला बाप माझा आणखी खचून आता गेला. शेवटी काहीच पर्याय दिसेना म्हणून आत्महत्येचा विचार त्यांनी केला. विनंती करतो मायबाप सरकार थोडी शेतकऱ्याची हाय ऐकावी. पुन्हा कोणत्याही शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ कधीच नाही यावी. शेतकऱ्याच्या परिस्थितीची सरकारलाच जाणीव व्हावी. हाक मारतो बळीराजा माझा निसर्गा थोडी साथ तू पण द्यावी. हाक मारतो शेतकरी राजा माझा निसर्गा थोडी साथ तू पण द्यावी.